कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट। प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या। साईनाथ प्रार्थना समाज ट्रस्ट साईधाम तळेबांध नाके मडगाव हांगा साईबाबा मूर्ती प्रतिष्ठापना 25वा वर्धापन दिन तसेच साईबाबा सेवेक मडगाव शहरात येता त्या 5 वर्सांनी सुवर्ण महोत्सव जाता म्हणजे 45 वर्सां पूर्ण जाता। जो हो प्रवास जो खारेबांदर स्टेशन खारेबांदर जे सारवाडा हांगा जे साई केंद्र आसा आनी आता ते परमपूज्य शाहू महाराज चलयतात। ताजे नंतर दुसरे केंद्र हे आमचे स्टेशन रोडार सुरू जालें। ताजे नंतर हांगा साईबाबांची 2000 स्थापना जाली। व प्रवासाची 25 वर्सां पूर्ण जाता त्या खातीर आज खास ह्या कार्यक्रमाक शिर्डीचे तांणी साईबाबांची 40 वर्सां शिर्डी संस्थाना भितर सेवा दिली अशें उल्हास भटजी आज खास शिर्डीच्यान हांगा उपस्थित आसात। आज सगळ्या गोंयकारांक आवाहन करतात की जे साई मंदिराचें नूतनीकरण जाल्लें आसा ताका आनी जो साई महोत्सव जो आयच्यान 1 तारखेच्यान सुरू जाला आनी फाल्यां 2 तारखेक साईबाबांच्या वाठारांत ज्यो 4 मूर्तीची प्रतिष्ठापना जाता स्वामी समर्थ गजानन महाराज श्रीपाद श्रीवल्लभ आणि नरसिंह सरस्वती तांच्या कार्यक्रमाक फाल्यां उपस्थित रावचे। तशेंच 7 दीस चलपी विविध कार्यक्रमां भितर लोकांक हांव आवाहन करता की ताणें मोठ्या संख्येन उपस्थित रावचे। दररोज म्हणजे 1 तारखेच्यान 6 तारीख पर्यंत दनपारां आनी रात्री जो महाप्रसाद आसा ताचो लाभ घेवचो। आज देशांतल्या विविध भागांतल्यान वेगळे वेगळे पुरोहीत 4 वेदाचे पुरोहीत हांगा उपस्थित आसात। शिरगांवचे श्रीपाद जोशी हांच्या नेतृत्वान त्या पुजारींच्या टीमीतर्फे सद्गुरू साईनाथ महाराज की जय। महाराष्ट्रामध्ये खूप संत होऊन गेले, पण ज्यांना संत सर्वश्रेष्ठ असं मानलं गेलं किंवा भगवंताच्या रूपामध्ये पाहिलं गेलं ते नरसिंह सरस्वती, त्याच्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभ, नंतर स्वामी समर्थ आणि गजानन महाराज तसेच साईबाबा हे जे आहेत ते परमेश्वरी अवतार आहे। लोक त्यांना परमेश्वर म्हणून मानतात आणि मानलंच पाहिजे, कारण बाबांचं जे वाक्य आहे जो जो मज भजे जैसा जैसा भावे तैसा तैसा पावे साई त्यासी, ते मीही त्यासी असं आहे। मी त्या ठिकाणी साई असं म्हणलं आहे जेणेकरून सगळ्या भक्तांचं कल्याण व्हावं, सगळ्यांचे मनोरथ पूर्ण व्हावेत आणि इथे येणाऱ्या जे साई भक्त आहेत यांना सर्व संतांचं आणि भगवंताचं दर्शन व्हावं ही साईचरणी प्रार्थना मी नक्कीच करेन। आज माझ्याबरोबर साईधाम नावाचं हे जे ट्रस्ट आहे त्यांचं जे कार्य आहे हे लोकांना एकत्र आणण्याचं, म्हणजे इथे काही भेदभाव नाही की मी स्वामी समर्थांचा भक्त आहे की मी नरसिंह सरस्वतीचा भक्त आहे असं काही नाही। तर ते हे आपण फक्त भक्त आहोत हीच व्याख्या इथं परिपूर्ण होते आणि सर्व भक्तांचं संमेलन या ठिकाणी त्यांनी ते करण्याचा प्रयत्न केला की सगळ्या भक्तांनी एकत्र यावं आणि सगळ्यांनी भगवंताच्या नामस्मरणामध्ये लीन व्हावं हा हेतू आहे। बरोबर आहे ना? हा, आणि मग हा हेतू भक्त मंडळी एकत्र आलं तरच ते पूर्ण होईल। तेव्हा मी सगळ्यांना आवाहन करतो या ठिकाणी तुम्ही येऊन बाबांचं, स्वामी समर्थांचं, गजानन महाराजांचं, नरसिंह सरस्वतीचं आणि त्या ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभ हे जे भगवंत आहे यांचं दर्शन घ्यावं आणि त्यांचा आशीर्वाद घ्यावा हीच मी सगळ्यांना प्रार्थना करतो आणि सर्व भक्तांचे आगमनापर्यंत वाट पाहत आहोत। ओम साईराम।